नमस्कार. IPLचा रणसंग्राम 2022 या कार्यक्रमामध्ये मी निलेश आणि सुचिरित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा कार्यक्रम सुरू करायच्या अगोदर आपण जाणार आहोत गुणतक्त्याकडे. पॉइंट्स टेबलवरती आपण जाणार आहोत. तर बघूयात की कोणाला किती पॉईंट्स, काय सिच्युएशन आत्ता आहे. ऑलमोस्ट सगळ्यांचे एक मॅचेस झालेले आहेत, त्यामुळे आज हे बघणं गरजेचं आहे की कोण कुठल्या स्थानावरती आहे. सुरुवात करूया 4 पॉईंट्सवरनं, कारण अशी परिस्थिती आहे 10 टीमपैकी फक्त कोणाला 4 पॉईंट्स, कोणाला 2 पॉईंट्स आणि कोणाला 0 पॉईंट्स अशी परिस्थिती आहे. त्यामुळे 4 पॉईंट्सवरती आहेत त्या 3 टीम. त्यापैकी पहिली टीम आहे ते राजस्थान रॉयल्स, 1 नंबरवरती स्थान त्यांनी पटकावलेलं आहे. त्यानंतर आहे KKR, कोलकाता आणि गुजरात, आणि त्यांच्याचबरोबर आहे पंजाब. या 4 टीम आहेत. त्यांच्या पॉईंट, त्यांचे स्वतःचे पॉईंट्स आहेत ते 4 पॉईंट्स ईच आहेत. प्रत्येकाच्या ऑलमोस्ट 2-2 मॅचेस तर झाल्यात. त्या दोघांच्याच फक्त 3 मॅचेस झालेल्या आहेत, पण यांना 4 पॉईंट्स मिळालेले आहेत. त्यानंतर येऊयात ते 2 पॉईंट्सवरती. 2 पॉईंट्सवरती कोणत्या कोणत्या टीम आपण बघूयात. 2 पॉईंट्सवरती आहेत दिल्ली, लखनौ, RCB, आणि या तिन्हीच टीम फक्त 2 पॉईंटवरती आहेत. दिल्ली, लखनौ आणि RCB या 3 टीम फक्त आहेत त्या 2 पॉईंट्सवरती. त्यानंतर 0 पॉईंट्सवरती देखील 3 टीम आहेत, आणि त्यातली 2 ही दिग्गज नावं आहेत. एक तर मुंबई इंडियन्स आहे आणि दुसरा आहे CSK. फार शॉकिंग आहे, इजंट इट. आणि त्यानंतर सर्वात तळाला जे आहे, ज्यांना की सवय आहे बऱ्याच वेळा ते तिथे असतात, ते आहे हैदराबादचा संघ. या आजच त्यांची मॅच आहे, पण त्यांना सवय आहे खालती असल्यामुळे. त्यामुळे असे 3 सेक्शनमध्ये 10 टीमा वाटल्या गेलेल्या आहेत, 4, 2 आणि 0. थोडंसं जाऊयात ऑरेंज आणि पर्पल कॅपकडे. ऑरेंज कॅप ही दिली जाते बॅटिंगसाठी, बॅट्समनकडे ती कॅप असते. ती आहे जॉश बटलरकडे. 135 धावा त्यांनी जवळपास केल्यात. पण त्याच्याच नंतर 2 नंबरला आहे तो ईशान किशन. त्यांनी देखील 135 रन्स केलेले आहेत, पण पहिले ज्यांनी केला त्याच्याकडे ती कॅप जाते, त्यामुळे ती जॉश बटलरकडे आहे. नंतर येऊयात पर्पल कॅपकडे. जो बॉलर असतो त्याला ती मिळते. उमेश यादवनी पटकावलेली पर्पल कॅप. खूप वर्षानंतर उमेश यादवचं नाव चर्चेत आहे. जवळपास 8 विकेट त्याला मिळालेल्या आहेत, त्यामुळे पर्पल कॅप राहते त्याच्याकडे. आजच्या मॅचकडे यायच्या अगोदर थोडी चर्चा करूयात कालच्या मॅचची. पुन्हा CSK हरलंय. टॉस ज्यावेळेस जिंकला त्यावेळेस मी बघितलं तुझ्या कॅप्टनला रवींद्र जडेजाला इतका खुश होता, असं वाटत होतं की मॅचच जिंकली का काय. ट्रॉफी हातात आल्यासारखा खुश होता, कारण परिस्थिती पण तशी होती. ज्याप्रमाणे आपण बघितलं होतं की टॉस तुम्ही ज्यावेळेस जिंकता त्यावेळेस अक्षरशः मॅच खिशात घालता असं वाटत होतं. तसंच झालं होतं रवींद्र जडेजाला, त्यामुळेच एवढा तो खुश झाला होता की टॉस तर जिंकलाय, मॅच पण जिंकूयात. पण तसं काय होऊ शकलं नाही. तिथे होता लिव्हिंगस्टोन, त्यांनी केलेला आहे इतका जबरदस्त परफॉर्मन्स की मॅन ऑफ द मॅच झालाय तो. 50 रन देखील केल्या होत्या आणि त्यांनी 2-3 विकेट पण घेतलेल्या आहेत. मला वाटतं 2 विकेट त्यांनी घेतल्या होत्या, त्यामुळे मॅन ऑफ द मॅच त्याच्याच कडे ती ट्रॉफी गेलेली आहे. ट्रॉफी देखील सुंदर, मोठीच्या मोठी ट्रॉफी आहे. त्याला तेवढीच चांगली साथ दिली होती राहुल चहरने. 3 विकेट घेतल्या होत्या, त्यामुळे त्यांनी पण उत्तम गोलंदाजी केली होती. तर हे झालं मागच्या मॅचविषयी. थोडंसं येऊयात आजच्या मॅचकडे. आजची मॅच जी आहे ती सनरायझर्स हैदराबाद, जो तळातला संघ आहे, त्यांच्याबरोबरच लखनौ सुपर जायंट्स. यांनी 1 मॅच जिंकले, यांनी काहीच जिंकलं नाही. काय सांगशील? आजची मॅच अटीतटीची होण्याची शक्यता तर आहेच, पण दोन्ही कॅप्टन्स म्हणजे एकदम विद्वान कॅप्टन्स आहेत बरं का. आज माझा कॅप्टन आजचा असणार आहे केन विल्यमसन SRH, आणि तो बॅटिंगमध्ये आणि कॅप्टनशिपमध्ये दोन्ही कमाल करून दाखवेल बघा. बघूयात, बघायला हरकत नाही. एकही मॅच जिंकलेले नाहीत अजून, त्यामुळे बघायला खूप मजा येईल केन विल्यमसन काय करतोय. माझा कॅप्टन आहे तो KL राहुल. प्रूव्हन कॅप्टन आहे, चांगल्या प्रकारे घोडदौड चालू आहे त्याची. त्याला साथ देखील मिळते त्याच्या प्लेयर्सकडनं यावेळेस. येऊया थोडंसं आजच्या विकेटकडे. विकेट जी आहे ते आपल्याला माहिती, आजची मॅच आहे DY पाटीलवरती, त्यामुळे धावांचा पाऊस हा नक्कीच पडणार आहे. पण बॅटिंगला साथ देणारं विकेट जरी असलं तरी पण परत मॉइश्चर हा महत्त्वाचा विषय त्याच्यामध्ये येतो. त्यामुळे टॉस झाल्यानंतर मी तर सजेस्ट करेन की बॉलिंगच घ्यावी. तुला काय वाटतंय? मी आय ॲग्री विथ यू, कारण तेच घेणं गरजेचं आहे. बॉलिंग जर तुम्ही घेता म्हणजे टॉस जिंकलात तर पुन्हा मॅच जिंकाल असं कुठेतरी वाटतंय, त्यामुळे ते करणं खूप गरजेचं आहे. आता जाऊयात आपण आजच्या नवीन सेक्शनकडे. आजचा सेक्शन आहे आपला गेस द
द फिल्डर. आज आपण बॅट्समन दाखवणार नाही आहोत, थोडंसं त्यामध्ये ट्विस्ट केलं आहे आपण दाखवणार आहोत तुम्हाला एक फिल्डर, आणि त्या फिल्डरनी काय कामगिरी केली हे तुम्हाला ओळखायचं आहे आणि त्या कामगिरीचा रिझल्ट काय झाला आहे हे देखील सांगायचं आहे. तर बघूयात आजचा फिल्डर कोण आहे. येस, मला वाटतं सगळ्यांनी हा शॉट तर नक्कीच बघितला होता. हे जे काय घडलं ते देखील नक्कीच बघितलेलं होतं. तो ओळखायचं आहे हे कोणी केलं आणि त्याचा रिझल्ट काय आहे ते तुम्हाला सांगायचं आहे मला. एक छोटासा हिंट देऊ का? हो, अगदीच कमी दे. अगदी बारीकसा हिंट. रिचर्ड बार्कचं एक खूपच फेमस पुस्तक आहे पहा, त्याच्यावर टायटलमध्येच याचं आडनाव आलंय. ओ बापरे, खूप छोटा म्हणता खूप मोठा हा मिळालेला क्लू आहे. ज्यांना समजदार को इशारा काफी असं म्हटलं जातं, त्यामुळे तुम्हाला नक्कीच कळलं असेल. तर वळूयात पुढच्या सेक्शनकडे. SRH, तुझी प्लेइंग 11 तुला काय? SRH बॉटम ऑफ द टेबल आहे, त्यांना डेफिनेटली जिंकायचं आहे आता. केन विल्यमसन कॅप्टन ओपनला येईल. अभिषेक शर्मा, दोघे अजून तेवढे क्लिक झालेले नाही आहेत, पण ते सून क्लिक होतील. दे आर इट्स जस्ट राऊंड द कॉर्नर म्हणतात तसं मला वाटतंय. राहुल त्रिपाठीच्या रन्स अजून दिसत नाही आहेत, पण त्याला ते नक्की घेतील असं मला तरी वाटतंय. आणि राहुल त्रिपाठी वन डाऊन येईल. मार्करम साऊथ आफ्रिकेचा, त्यांनी चांगले रन्स केले होते मागच्या वेळेला, 57 त्यांनी दाखवलेले आहेत रन्स करून, आणि एकदम कॉम्पॅक्ट प्लेअर आहे, तर तो तर असेल असं मला वाटतंय. अब्दुल समद, की ज्यांनी मोठे चौकार षटकार मारणारा हा त्यांचे जे 2-3 प्लेयर आहेत त्यांच्यापैकी हा एक आहे, त्याचाही अजून जम बसलेला नाही आहे. कदाचित त्याचमुळे थोडे तेही एक कारण असेल की ते बॉटम ऑफ द टेबल आहेत, पण त्याला अजून एक चान्स मिळू शकतो. निकोलस पुरन वेस्ट इंडिजचा, तोही आहे, तोही मोठे षटकार वगैरे मारण्याकरता फेमस आहे. अजून त्याचा छाप असा काही पडलेला नाही आहे या हंगामावर, पण तो फॉर्मात येऊ शकतो या मॅचपासून असं मला वाटतं. वॉशिंग्टन सुंदर मात्र आता बॅटिंगमध्ये तरी त्यांनी काहीतरी थोडीफार आतषबाजी करून दाखवलेली आहे. 40 रन गोळ्या केल्या होत्या चांगल्या. तुला असं वाटतं त्याचा नंबर बदलायला पाहिजे, थोडं वरती त्यांनी बॅटिंग केलं तर योग्य राहील? कुड बी अ गुड आयडिया असं मला वाटतंय. आणि बॉलिंगमध्ये सुद्धा त्याला आता मात्र विकेट्स थोड्याशा घेऊन SRHला थोडंसं तो एक ॲडव्हान्टेज देणं गरजेचं आहे. मला आज थोडंसं बोलायचं आहे ते रोमारिओ शेफर्डबद्दल, कारण मी त्याच्या काही आधीच्या मॅचेस बघितल्या. अरे हा माणूस तिकडे आंतरराष्ट्रीय लेवलला तर सगळे म्हणतात की हा पुढचा रसेल असेल का काय म्हणून. बॅटिंग बॉलिंग दोन्हीचा टॅलेंट आहे, आणि पेसमनला तो कुठेही टाकलेला बॉल साधारण फाईन लेग पासून मिड विकेटपर्यंत षटकार, डायरेक्ट मोठमोठे षटकार मारू शकतो. स्पिनरला हा जरा मिड ऑन पासून मिड विकेटचा एरिया जास्त प्रिफर करतो, आणि त्याचे जर षटकार बसायला लागले तर SRH पॉईंट्स टेबलमध्ये वर येऊ शकतो. त्यांनी 24 धावा केल्या होत्या मागच्या वेळेला, त्यामुळे कदाचित त्याला आता जम बसेल. भुवनेश्वर कुमार आणि उमरान मलिक हे मुख्य त्यांचे स्ट्राईक बॉलर्स असतील. उमरान मलिक जम्मू अँड काश्मीरचा हा मागच्या सीझनमधला फाइंड आहे. मागच्या सीझनमध्ये ह्यांनी त्याच्या पेसनी, शिअर पेस ज्याला आपण म्हणतो, 145च्या पुढे तो चेंडू टाकत होता, आणि तेव्हा त्यांनी सगळ्यांना इम्प्रेस केलं होतं. ह्या वर्षी त्याचा अजून एक ॲडिशनल डायमेन्शन मला दिसला, म्हणजे मागच्या वेळेपेक्षा त्याचा पडल्यावर सीम जास्त होतोय. तो पडिकलची विकेट बघ, ऑफ द विकेट. येस, ऑफ द विकेट असा आला पडिकलला की त्याला झेपला नाही, आणि तो बोल्ड झाला होता. तर त्या विकेट्सही तो काढायला लागलाय, आणि एक थोडासा बॉलवरचा पेस कट करून टाकणारी एक तुमच्याकडे बॉलर असावा लागतो T20मध्ये, आणि तो यांच्याकडे नटराजन आहे, तर त्यालाही घेतील आज असं मला वाटतंय. वा, चांगली साईड दिसते, पण अजून कुठेतरी विनिंग स्ट्रीम जर होती त्यांना यायचं आहे, थोडं काम करायला पाहिजे. तर आता येऊया आपल्या नवीन सेक्शनकडे, ज्याचं नाव आहे गेस द फील्ड पोझिशन. तुम्हाला ही फील्ड पोझिशन ओळखायची कुठची आहे. आम्ही तुम्हाला वेगळ्या वेगळ्या फिल्डिंग पोझिशन्स दाखवत असतो. खूप सारे रिप्लाय सुद्धा तुमचे येत आहेत, त्याबद्दल धन्यवाद. खूप लोक आवर्जून हे पाहत आहेत. मेसेजही मला आले की नवीन सदर तुम्ही चांगलं केलेलं आहेत. तर जाऊयात आजच्या फील्ड पोझिशनकडे, बघूयात ही फील्ड पोझिशन कुठली आहे, तुम्हाला ओळखता येते का. आपण बघितली ही फील्ड पोझिशन काय आहे. बघूया आता किती लोक त्याचं खरं उत्तर देत आहेत. बऱ्याच लोकांना माहीत असणार आहे, कारण खूप वापरात येते T20मध्ये ही पोझिशन. पहिल्या 5-6 ओव्हरमध्ये तर इथे माणूस नेहमीच उभा असतो. तर येऊयात पुन्हा आता एकदा प्लेइंग 11कडे. आज लखनौची काय प्लेइंग 11 असेल त्याच्यावरती नजर टाकूयात. लखनौ मागची मॅच जिंकलं होतं, 6 विकेट्स ठेवून त्यांनी मॅच जिंकली होती, आणि ते जिंकले होते CSK सारख्या दमदार मोठ्या संघाबरोबर. त्यामुळे कॉन्फिडन्स लेवल खूप हाय असणार आहे त्यांची. KL राहुल आणि क्विंटन डिकॉक हे दोघं जण धावाची सुरुवात करतील. 90-91 रनांची पार्टनरशिप त्यांनी केली होती, म्हणजे कुठल्या प्रकारची विकेट पडली नव्हती. फर्स्ट विकेटची पार्टनरशिप होती, त्यामुळे दोघांचा कॉन्फिडन्स चांगला आहे. खरं दोन्हीही किपर आहेत, त्यामुळे ऑप्शन यांच्याकडे आहे, पण डिकॉकच किपिंग करतो, आपल्याला माहिती आहे चांगली करतो. मला असा प्रश्न आहे, तो पॅड घालतो का नाही, पण तो पॅड घालतो. एवढे छोटे पॅड त्यांनी स्पेशली डिझाईन करून घेतलेले आहेत त्याच्याकरता, त्यामुळे तोच किपिंग करेल, ओपन सुद्धा करेल KL बरोबर. 3 नंबरला मनीष पांडे यायची शक्यता आहे. त्याच्या डावा अजून ही इज ड्यू फॉर रन्स, जसं
जसं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं, त्यांनी रन्स करणं गरजेचं आहे. एविन लुईस त्याच्यानंतर येतो, त्यांनी दमदार सुरुवात केली, एक 50 त्याच्या खिशामध्ये आहे, त्यामुळे त्याचा कॉन्फिडन्स काय आहे असणार आहे. दीपक हुडा सुद्धा येतो, त्यांनी पण रन्स केले होते, एक ऑलराऊंडर म्हणून त्याच्याकडे बघितलं जातो, तो पण एक संघात जबाबदार व्यक्ती म्हणून असणार आहे. त्यानंतर आयुष बदोनी, हे नवीन नाव आपण बघितलं होतं आणि 19 वर्षानंतर आता जवळपास झालाय तो 22-23 वर्षाचा प्लेअर आहे, असं नाही की 19 आहे, पण आफ्टर 19 त्याला डायरेक्ट हेच एक्सपोजर मिळालं, मोठ्या स्टेजवरती आला आणि बिंदास बॅटिंग करतोय. 19 रनच केला होता मागची मॅच, पण पटकन केला होता, गरजेचं असतं थोडंसं. अशा वेळेस काय होतं, समोरच्या बॉलरचे शोल्डर्स ड्रॉप होतात, कारण येऊन तुम्ही ढवाढम मारता त्यावेळेस बॉलर एकदम बिचारा पडतो. त्यानंतर येईल तो कुणाल पांड्या. खरं ह्याला अजून बॅटिंगमध्ये काही करायची गरज पडली नाही आहे, कारण ह्याच्या वरचे जे 5-6 जण आहेत ते खूप काही करून जात आहेत, त्यामुळे ह्याला तसं काही करायची गरज नाही. बॉलिंग उत्तम टाकतोय, तिथे त्यांनी धरून ठेवतोय आणि रन जास्त देत नाही येतो. अँड्र्यू टाय यांच्याकडे सुद्धा एक महत्त्वाचं नाव आहे, मागच्या मॅचला 2 विकेट घेतल्या होत्या फक्त 40 धावा देऊन, त्यामुळे तो पण सुंदर लईमध्ये आहे. रवी बिश्नोई सारखा प्लेअर तुमच्या संघात असणं खूप जबाबदारीचं काम असतं आणि महत्त्वाचं काम त्याच्याकरता असं आहे, कारण त्याला जबाबदारी दिलेली आहे के एल राहुलने, की मधले ओव्हर जे 4 आहेत ते तुला लागोपाठ टाकायचे आहेत. त्यात त्यांनी 2 विकेट पण घेतल्या होत्या, चांगला परफॉर्मन्स तो करतोय. आवेश खान त्यांच्याकडे आहे, जोरजोरात टाकतोय आणि लईत आहे, त्यांनी सुद्धा 2-2 विकेट घेतल्या होत्या. या संघातलं होतंय कसं, लखनौचं माहिती आहे का, सगळेजण आपापलं कॉन्ट्रीब्युशन देतात, त्यामुळे ॲज अ टीम यांचा परफॉर्मन्स खूप चांगला होतोय. नंतर येईल तो चमीरा, परत श्रीलंकेचा प्लेअर आमच्याकडे एक आहे, उत्तम गोलंदाजी करतोय, जोरात टाकतो, हा पण जोरात टाकतोय, चेंज ऑफ पेस पण त्याकडे चांगले आहेत. तर साधारण असा आज प्लेइंग 11 असतील असं मला वाटतंय. येऊया थोडासा टॉप प्लेयर्सकडे. तुझे SRHचे काय वाटतं तुला? माझे टॉप प्लेयर्स आजचे बॅट्समन, मला असं वाटतंय की केन विल्यमसन आजचा टॉप प्लेअर बॅट्समनमध्ये असू शकतो. याचं कारण ही इज ड्यू फॉर रन्स, तू म्हणत असते. आणि मी एक महत्त्वाचा मुद्दा इथे प्रेक्षकांना सांगतो की विराट कोहली, केन विल्यमसन, स्टीव्ह स्मिथ, ह्या फळीतले जे लोक आहेत ना सगळे, बाबर आझम वगैरे, ही मंडळी ना तुम्हाला फार रन्सपासून लांब ठेवता येत नाही यांना. 1-2 इनिंग्स यांच्या कधी कधी अशा होतील, पण ते झटकन सगळं सूत जमवतात आणि ते स्कोअर करतात. आज कदाचित तो करेल. आणि उमरान मलिक, मी मगाशी म्हटलंच की उमरान मलिक हा माझा टॉप बॉलर असू शकतो, कारण तो जोरात टाकतो एवढंच नाही, तर आता त्याला कंट्रोल बरा आलाय जास्त मागच्या हंगामापेक्षा, आणि त्याचं सीमिंग जे आहे ते मला खूप इम्प्रेसिव्ह वाटलं. त्यामुळे मला असं वाटतंय की तो विकेट्सही काढू शकतो नवीन बॉल घेऊन. टॉप ऑलराऊंडर्समध्ये मला असं वाटतंय की मी आज 2 ऑप्शन कन्सिडर करणार आहे, की हा सुंदर ऑलराऊंडर आहे आणि तो आता त्याला लय मिळत चालली आहे बॅटिंगमध्ये, बॉलिंगमध्ये चांगलं करेल, त्यामुळे त्याची शक्यता कायम असतेच. पण मला असं वाटतं की शेफर्ड सुद्धा काहीतरी भारी करून जाऊ शकतो. मी तुला मगाशी म्हटलं तसं हा बॉलिंगही चांगला करतो आणि त्याच्या एकदा सिक्सर्स बसायला लागल्या ना, तर असं म्हणतात की तो फार मोठा इम्पॅक्ट प्लेअर होऊ शकतो. त्यामुळे हे माझे टॉप प्लेयर्स असतील. सुपर. आपण बघितलं SRHचे. जाऊयात आता LSGकडे. लखनौचे टॉप प्लेयर्स बघूया. टॉप प्लेयर्समध्ये मी पहिलंच नाव तुला ॲज अ बॅट्समन देईल, ते KL राहुलचं, कारण तो जबाबदारी ज्यावेळेस बघितलंय, जेवढं त्याच्यावरती खांद्यावर ओझं असतं तेवढा तो सेन्सिबल बॅटिंग करतो, जाणीवपूर्वक बॅटिंग करतो, जबाबदारी घेऊन करतो. त्याच्यानंतर टॉप बॉलरमध्ये म्हणशील तर अँड्र्यू टायचं नाव मला तुला द्यायचं आहे, कारण नवी बॉल चांगला वापरतोय, कंडिशन चांगल्या सूट झाल्यात, स्वतःला ॲडॉप्ट त्यांनी चांगलं केलंय, त्यामुळे तो एक उपयुक्त गोलंदाज ठरू शकतो. ऑलराऊंडर म्हणशील तर त्यामध्ये कुणाल पांड्याचं नाव मला घ्यायचं आहे, कारण त्यांनी आता 3 विकेट 36 रन देऊन खरं दिल्या होत्या आणि काढलेल्या होत्या त्या विकेट्स त्यांनी 3, पण रन्स अजून त्याला बॅटमध्ये म्हणजे गरजच पडत नाही आहे, बॅटिंग त्याच्याकडे येतच नाही आहे, त्यामुळे 3 विकेट्स त्यांनी महत्त्वाच्या काढल्या होत्या. तर हे साधारण असे टॉप प्लेयर्स आज असतील असं वाटतंय. यानंतर जाऊयात साधारण किती धावसंख्या फलकावरती लागू शकते, प्रेडिक्शन तुझं काय आजचं? अंदाज आहे, मला असं वाटतंय की विकेट आणि सगळ्या कंडिशन्सकडे पाहता 180-190 व्हायला काही हरकत नाही. 180-190चे विकेट दिसतंय, आउटफील्ड पण त्याप्रमाणे आहे, त्यामुळे हे एवढे रन्स व्हायला काहीच हरकत नाही असं वाटतंय. आपण पाहिलं, कंपॅरिझन देखील पाहिलं, तर पाहूयात आजची मॅच कोणाची आहे. आजची मॅच होणार आहे ती केन विल्यमसन वर्सेस कुणाल पांड्या. आजची मॅच होणार आहे ती उमरान मलिक वर्सेस KL राहुल. आजची मॅच होणार आहे ती सुंदर वर्सेस अँड्र्यू टाय. कोण कोणाच्या समोर येतंय ते बघायला खूप मजा येणार आहे. तर पाहूया आजची मॅच आपण तेवढीच चांगली होईल का. तर तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा ही मॅच. तर आजचं क्रिक ज्ञान काय आहे तुमचं? आजचं क्रिक ज्ञान मला वाटतं आपण DRS वरती घेऊया जरा. ओके, धोनी रिव्ह्यू सिस्टीम नाही, डिसिजन रिव्ह्यू सिस्टीम. डिसिजन रिव्ह्यू सिस्टीम, त्याचं नावच खरं बदललंय आता. आय नो. तर डिसिजन रिव्ह्यू सिस्टीम ही फार पूर्वी म्हणजे 2008 साली एक ट्रायल बेसिसवर इंडिया श्रीलंका टेस्ट मॅच चालू होती त्याच्यात वापरली गेली होती, आणि त्याच्यानंतर ICCनी 2011 साली ऑफिशियली पाकिस्तान न्यूझीलंड टेस्ट मॅचमध्ये ती लॉन्च केली होती. आता ही सिस्टीम नेमकी काय असते, तर ह्याच्यात खूप टेक्नॉलॉजी इन्व्हॉल्ड असते.
अपील केल्यानंतर कुठेही जर शंका असेल तर फिल्डिंग सेट असेल, बॅटिंग सेट असेल, त्यांना एक तो डिसिजन रिव्ह्यू घेण्याची इथे एक चान्स असतो आणि त्याकरता त्यांनी अंपायरला असा टीचा इशारा करायचा असतो आणि तो इशारा त्यांनी 15 सेकंदात करायचा असतो. टी म्हणजे टाइम आउट असं ज्याला म्हटलं जातं बास्केटबॉलमध्ये वगैरे, त्यामुळे टी असं करायचं ठरलंय. आणि लगेच तो अंपायर जो आहे तो तिकडे रिव्ह्यू अंपायर जो बाहेर बसलेला आहे सगळी टेक्नॉलॉजी घेऊन, त्याला तो हा असा इशारा करतो आणि मग तो रिव्ह्यू जो करतो तो स्क्रीनवर अनेक टेक्नॉलॉजीज वापरतो. त्याच्यातली काही उदाहरणं देतो तुम्हाला की पहिल्यांदा एकतर बॉल ट्रॅकिंग टेक्नॉलॉजी असते. LBWच्या डिसिजनमध्ये खूप महत्त्वाची ठरते की तो बॉल पडला आणि केला कुठे, तो लेग स्टंपच्या बाहेर पडला का, स्टंपात पडला का, आणि त्याची डायरेक्शन काय होती, तो स्टंपाला लागणार होता का, हे त्याच्यात दिसतं. दुसरी एक असते ह्याच्यात म्हणजे स्निको म्हणतो आम्ही त्याला, की साऊंड ॲनालिसिस करावा लागतो. तो LBW आणि कॉट बिहाइंड दोन्हीलाही महत्त्वाचा ठरतो की LBWमध्ये बॅटला आधी लागला का पॅडला आधी लागला हे कळण्याकरता, कॉट बिहाइंडमध्ये बॅटला लागला का नाही नक्की बॉल वगैरे हे त्याच्यातून कळू शकतं. बरेच वेळा असं होतं की हलकेच कट घेऊन जातो बॉल, त्यावेळेस कळत नाही की आवाज येत नाही, पण स्निकोमीटर आहे त्यामुळे तुम्ही बघत असाल जसं ग्राफ दिसतो त्याच्यामध्ये आपण आपल्या हार्टचा ज्या वेळेस ग्राफ काढतो तसा दिसतो, तसे स्पाइक्स ज्याला म्हणतात तेच सांगतोय. तर हॉटस्पॉट असा सुद्धा एक त्याच्यात टेक्नॉलॉजी आपल्याकडे अवेलेबल असते की ज्याच्यात तो बॉल जर बॅटला किंवा पॅडला घासून गेला असेल तर जिथे घासून गेला त्या फ्रिक्शनमुळे तिथे एक तो स्पॉट आपल्याला असा पांढरट दिसतो आणि ह्या सगळ्या टेक्नॉलॉजी वापरून तो अंपायर सांगू शकतो की हा डिसिजन काय द्यायला पाहिजे. येस, DRS खूप महत्त्वाचा रोल आत्ता प्ले करते सगळ्या इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये आणि IPL मध्ये देखील. IPL मध्ये सुद्धा आता नवीन ती टेक्नॉलॉजी इंट्रोड्यूस झालेली आहे. तर हे होतं आजचं क्रिकेट ज्ञान तुमच्यासाठी. नजर टाकूयात उद्याच्या मॅचवरती. उद्या कोणती मॅच आहे तर उद्या मॅच आहे राजस्थान रॉयल्स आणि RCB रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर यांच्यामधली मॅच आहे. वानखेडे स्टेडियमवरती ती खेळवली जाणार आहे उद्याला संध्याकाळी 7:30 वाजता. त्यामुळे त्या मॅचचं विश्लेषण आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ उद्या 4 वाजता. तोपर्यंत पाहत राहा फक्त सकाळ.